सध्या झालेल्या नाही गाव नाव घालतं का आणि कोण कोण डीपी हा त्यातले नाही काय बा हा आणि काही करतो सध्या नाव घालतं बंद होईल सध्या ऐसा आम्ही माझे विधानसभे होतो नाही विधानसभा असताना हां ते राजेश दिगंबर समोर असं पण काय झालं ते पाठवणार जणांचं ते नेटचं पोळं हां दुसरे विभाग काय त्या विभाग त्यांना आतापर्यंत कितल्याचे काम झाले आजपर्यंत कितल्याचे काम झाले एक आता त्याच्या थोड्याचे देतो आणि एंगल तुम्हाला 48 लाख निघाला 48 लाख झाले सगळे मटेरियल बी धरून हय आज तुमची खाणे किती लागतले माझी कार्विंग असते टोटल ते रेडी पालायला नाव सगळं सामान तो देर कस्टम टाकतो तो सदली घेऊन कोटेशन घेऊन ओके ओके आमच्या पाषाणाचे 7.5 लाख म्हणतात 1 पाचशे नाही